काय शेट कच्चा दौरा आहे? हो अब्बा, मॅच आहे माझी, खेळायला चाललाय. 50 मारणार 50. हो, किती बॉलला मारणार आहेस? ही बघा, युनिक परंडाची बॅट आहे. 10 बॉलला 50 मारीन. 10 बॉलला? हो. एका फटक्यात सेंचुरी मारीन आता. चूप घरात हो. अब्बा, आज आयतवार आहे, आज तरी खेळून द्या. शहाण्या, 2 दिवसावरती एक्झाम आहे. शिस्तीत घरातून आता कानपाटीन धरून मोठा आयलाच तो. आज तरी खेळून द्यावाला. अब्बा, आज माझी मेन मॅच आहे. आज मला रोखू नको. आज काही पण करून जितायचं आहे. हो हो, जास्त मोठा विराट कोहली का नाही? चड्डी घालता नाही का आपल्याला? अहो, बारा याद दिला, चड्डी घालायला विसरलो. बापा समोर जोक करतस आहेस? हो अब्बा, आज तुम्ही कानफाडात मांडला ना, तर मला गालावरती नाही, दिलावर लागले, दिलावर. हो काय? हो. माझा दिलावरती घे, म्हणजे गालावरती लागेल. बघा अब्बा, मी तुमची मोप इज्जत करताय. जर तुम्ही ऐसा वागाल तर माझ्या नजरेत तुमची इज्जत कमी व्हायला. कमी होईल? ती कशी काय? थांबा, मी सांगता. हा बघा, हा कागद एकदम बेसायचं आहे. हो बेस आहे. आता मी याला चुरगटताय. खराब झाला? हो एकदम खराब झाला. तशीच माझ्या नजरेत तुमची इज्जत बेस आहे. पैसा मग तुम्ही जर मला दिसवर ऐसा चुरगडत बैसाल तर माझ्या नजरेत तुमची इज्जत अशीच खराब होईल. हो. चल एक बात मी पण तुला सांगते. हा चला चला, खत नाही. या गाडीला आता जरा सेल्फ मारून बघ चालू होते का? मार सेल्फ मार. बघ एकदम मोबाईल चालू. बेस मार. नाही नाही चालू नाही. नाही अजून एकदा ट्राय कर. नाही होय. नाही. एक काम कर, आता किक मारून बघ. लगेच चाललेली. अरे हसन, तू पण ह्या स्कूटी सारखाच आहेस का? कारण तुला पण किती प्यारची सेल्फ मारलं ना, हा, काही फायदा नाही. जाऊ पण एक किक पडेल ना, तो पण तू चालू नाही होस. I love you.